कोल्ड स्टोरेज इन्स्टॉलेशन म्हणजेच रूम एवढं फ्रीज आणि हे करताय आम्ही सामान एकत्र हे केली बॅग आणि निघालो आमच्या हेलिकॉप्टरवर बसून आणि आता जाणार आम्ही साईडवर आहे. पोहोचलो साईडवर, पैदल पैदल जाऊ लागलो. कळालं लिफ्ट आहे, लिफ्टमध्ये काढले फोटो. त्यानंतर आम्ही बघितले आमच्या मशीन घेतली बाहेर आणि त्यानंतर मशीन खोलल्यानंतर कळालं की उंदरांनी खाल्ले वायरिंग सगळी. त्यानंतर आमच्या मालकाला आला राग. त्यानंतर त्यानं मारायला लागले उंदीर. सगळी उंदराला मारलं. तोपर्यंत आम्ही बसवलं इंडोर आणि त्यानंतर एक्सपेन्शन वॉल पण व्यवस्थितपणे बसून घेतला आहे आणि त्यानंतर लिकेज पण टेस्टिंग करत आहे. लिकेज पण टेस्टिंग केली, मग बसवली प्लसची इंडोर. त्यानंतर केली पायपिंग, हे प्लसची पायपिंग. त्यानंतर केली मायनसची पायपिंग आणि दोन्ही आउटडोर बसून घेतले व्यवस्थित. त्यानंतर टेन्शनदायक गोष्ट म्हणजे वायरिंग, पण आम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन नाही कारण आमच्याकडे आहे एक्सपर्ट. आणि त्यानंतर केली सबज्युरीची सेटिंग आणि त्यानंतर गॅस चार्जिंग आणि हे झालं आहे -13 टेम्परेचर आणि मी करतो आहे टेम्परेचर चेकिंग आणि व्यवस्थितपणे थंड झालं आहे. आणि त्यानंतर आमचं कंप्लीट कोल्ड स्टोरेज इन्स्टॉलेशन पण -15 डिग्री